नमस्कार. काव्यरसिक हो. मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो. आज जागतिक अहिंसा दिन. आजची जी कविता आहे, तुम्हाला अहिंसा दिनाच्या शुभेच्छा. आजची जी कविता आहे ती एका काव्यस्पर्धेत पहिल्या 10 कविता काढल्या होत्या, त्यात निवड झालेली कविता आहे. मित्रांनो, आजच्या कवितेचं शीर्षक ऐकून तुम्हाला अचंबित व्हाल तुम्ही, किंवा कोणाला रागही येईल किंवा नवल वाटेल की हे कसली कविता आहे. नको शांती अहिंसा. जगाला शांतीची गरज आहे, अहिंसेची गरज आहे, आणि मग हे असं काय म्हणतात कवितेतून की नको शांती अहिंसा. तर त्याचं कारण असं आहे, अहिंसा ही 100% असू शकत नाही. स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणतात की जेव्हा समाज विघातक शक्ती असेल, समाज दुभंगणारी शक्ती असेल, समाजात नुकसान करणारी शक्ती असेल, किंवा राष्ट्रघातक शक्ती असेल, तेव्हा त्यासाठी हिंसा झाली तर ती अहिंसाच असते. किंवा एखादा माणूस शस्त्रसज्ज आहे आणि तो 10-20 माणसांना मारणार आहे, तर त्याला जर कोणी त्याचा वध केला, त्याला ठार मारलं, तर ती अहिंसा समजावी. आता बघा, आपल्याला माहितीच आहे, महाभारताचं युद्ध 18 दिवस चाललं आणि त्यात जगभरचे योद्धे, अतिरथी महारथी सगळे सामील झाले होते आणि जवळपास 40 लाख माणसं तेव्हा मारले गेली. ही किती मोठी हिंसा आहे. ही हिंसा टळली असती. भीमसेन, दुसरा पांडव, धर्मराजाला सांगत होता, ज्याला आपण धर्मराज म्हणतो, युधिष्ठिर, तो खरं तर अधर्मी, की धर्माला तर सांगत होता की मी कौरवांना ठार मारतो. जेव्हा लाक्षागृहाचा प्रसंग झाला किंवा द्रौपदीचं वस्त्रहरण करायचा प्रयत्न झाला, तिला त्या भरसभेत आणली रजस्वी असताना, एका वस्त्रावर असताना, तेव्हा त्याचा खूप त्याला ताप झाला होता, खूप अतिशय तो चिडला होता भीमसेन. आणि भीमसेन सांगत होता, मी सगळ्या 100 कौरवांना ठार मारतो, आणि 100 नाही 1000 माणसांना तो ठार मारू शकत होता. इतकी भीमसेनची ताकद होती, शक्ती होती. अर्जुन होता, तरी पण धर्म मानला नाही. आणि तेव्हाच्या पद्धतीप्रमाणे मोठ्या भावाच्या आज्ञेशिवाय तो ते काम करू शकत नव्हता. पण मोठा भाऊ भोळसट असल्यामुळे धर्म चुकीचा, अधर्माला धर्म समजत असल्यामुळे तसा निर्णय घेतला नाही त्याने, आणि मग 40 लाख लोकांचे बळी गेले. असं आहे ही अहिंसा. असं म्हटलं की त्या चुकीचा अर्थ घेतला तसं होतं. आता बघा, आपल्याला इथे अहिंसाचं अर्धच सांगितलं गेलं आहे. अहिंसा परमो धर्म इतकंच आपण जाणतो, कारण काय आपल्याला तितकंच शिकवलं गेलं आहे. पण ते साप चुकीचं आहे. तो अर्धा श्लोक आहे. अहिंसा परमो धर्म, अहिंसा परमो धर्म, धर्म हिंसा तथैवच, धर्म हिंसा तथैवच. ह्याचाच अर्थ काय, अहिंसा हा परमधर्म आहे. हे खूप चांगलं काम आहे, मोठं आहे काम. पण जेव्हा तुमच्या धर्मावर आघात होतो, अर्थात हे जेव्हा सांगितलं आहे भगवान श्रीकृष्णांनी, तेव्हा हे हिंदू, मुस्लिम, आणखीन कुठले ख्रिश्चन हे धर्मच नव्हते, एक सनातन धर्म होता. त्यामुळे तेव्हा धर्म काय, धर्म कोणता, आता जे आपण धर्म म्हणतो ते धर्म तेव्हा नव्हते. तर राष्ट्रधर्म, आता एक पती म्हणून पतिधर्म, पत्नीधर्म असे जे आहेत, म्हणजे प्रत्येक माणूस आहे तर माणूस धर्म, माणुसकी हा माणूस धर्म झाला. तर त्या धर्मावर जेव्हा आघात होईल आणि त्यासाठी जर तुम्हाला हिंसेशिवाय पर्याय नसेल, तर ती हिंसा मान्य आहे. ती हिंसा म्हणजेच अहिंसा. म्हणजे खूप मोठ्या हिंसा जर होणार असेल, त्यासाठी जर थोडा एखाद दुसऱ्याची हिंसा करायची असली, ठार करायचं असलं, त्याला मारायचं असलं, तर ती अहिंसा झाली. म्हणजे अत्यंत गरज असेल तेव्हा जर हिंसा घडली तर ती अहिंसा मानायला हरकत नाही. आपल्याकडे अहिंसेचा अतिरेक झाला असं वाटतं. अहिंसा ह्या शब्दाचा खूप अतिरेक झाला. त्यामुळे आपणच निर्माण केलेले देश, आपण तयार केलेले देश, एक बोटभर देश आपल्याशी उद्धटपणे वागत होते इतक्या वर्षात.
दादागिरी. बांगलादेशासारखा एक छोटा देश आपल्या सैनिकांचे डोळे काढून मृत सैनिकांची क्रूर विटंबना करून आपले मृतदेह पाठवतो आणि आपण फक्त निषेध लिहितोय. पाकिस्तानच्या तिकडून म्हणजे सीमेपलीकडून पाकिस्तानातून तोफगोळे येत होते. सीमेवरचे सैनिक तर मरतच होते, इतकी वर्ष नागरिक मरत होते. आम्ही निषेध करतोय का तर अहिंसा. ते घरात येऊन मारतायत. काही वर्षापूर्वी मुंबईवरचा हल्ला सगळ्यांना माहितीच आहे. 8-10 जण येऊन इतक्या छोट्या देशातून येऊन ते आपलं अख्खं मुंबई शहर महाराष्ट्र ओलीस ठेवत आहेत. इतकी प्रचंड दहशत. तर ही सगळी अहिंसेची फळं आहेत. जशाच तसे उत्तर दिलं गेलं नाही म्हणून मी कुठल्या पक्षाचं समर्थन करत नाही किंवा कुठल्या नेत्यावर टीका करत नाही किंवा कौतुक करत नाही. पण निदान गेल्या 7-8 वर्षात हे देशात जे कुठेही कोण घुसत होते आणि हल्ले करत होते ते तरी बंद झालं आहे. म्हणजे अहिंसा करून नुसतं आयुष्यात जप करून काय होणार नाही. शांती सगळ्यांच हवी आहे, अहिंसा सगळ्यांच हवी आहे. पण डॉक्टर हेडगेवार पण म्हणायचे की एखाद्या सामर्थ्यवान माणसाने जर आयुष्याचा जप केला तर तो हास्यास्पद होत नाही. समजा एक माणूस बलदंड माणूस आहे आणि एक कृश माणूस आहे आणि तो कृश माणूस जर त्या बलदंड माणसाला बोलला की आपण आयुष्याने वागलं पाहिजे वगैरे तर त्याला शक्ती नाही, तो शक्तीहीन आहे म्हणून आयुष्यात जप करतो असं होतं. उलट जर तो शक्तिमान माणूस जर त्याला बोलला की असं अमरावतीवर येऊ नको, मारामारीला येऊ नको, आपण बोलूया, आणि तो जर अहिंसेचं काय सांगत असेल महत्त्व तर त्याला जास्त महत्त्व आहे. कारण त्याची शारीरिक ताकद आहे तरी पण तो अहिंसेचं मर्म जाणतोय, अहिंसेची महत्त्व सांगतोय. तसंच देशाच्या बाबतीत म्हणता येईल. आपला पहिला देश सामर्थ्यवान पाहिजे आणि मग अहिंसेचं बोललं पाहिजे. तर आपल्याकडे अहिंसेचा अतिरेक झाल्यामुळे बरीच वर्ष आपलं नुकसान झालं आणि तशी अहिंसा नको आहे. 100% अहिंसा नको आहे आणि षंडांची शांतता नको आहे असं मला या कवितेतून सांगायचं. आता कविता आपण ऐकूया. नको शांती अहिंसा. अर्थात ही कविता खूप आधी लिहिलेली आहे. पाकी अतिरेकी, आता पाकी म्हणा किंवा मी इथे पापी पण लिहिले आहे कौसात, पापी किंवा पाकी. पाकी अतिरेकी बेसावध जवान मारती. पाकी अतिरेकी बेसावध जवान मारती. मध्यंतरी जवान झोपले असं रात्री चालला झाला ना. पाकी अतिरेकी बेसावध जवान मारती. वर्षानुवर्षे मर्द सैनिक नाहक बळी जाती. वर्षानुवर्षे मर्द सैनिक नाहक बळी जाती. नको आता श्रद्धांजलीसाठी फक्त मेणबत्ती. नको आता श्रद्धांजलीसाठी फक्त मेणबत्ती. संपून घरभेदी द्या हुतात्म्यांना पाकची आहुती. संपून घरभेदी द्या हुतात्म्यांना पाकची आहुती. वर्ष 6 महिन्यांनी अतिरेकी घुसती. पूर्वी घुसत होते ना. वर्ष 6 महिन्यांनी अतिरेकी घुसती. करोनी विध्वंस आम्हा षंड म्हणती. आपण काय कारवाईच करत नव्हतो त्यामुळे जग आपल्याला षंडच म्हणत होतं. वर्ष 6 महिन्यांनी अतिरेकी घुसती. करोनी विध्वंस आम्हा षंड म्हणती. पाहुणी आक्रंदन पापी छद्म हसती. पाहुणी आक्रंदन पापी छद्मी हसती. संपून घरभेदी द्या हुतात्म्यांना पाकची आहुती. आदर्श घ्यावा रणझुंजार बाजी शिवरायांचा. आदर्श कुणाचा घ्यायचा? आदर्श घ्यावा रणझुंजार बाजी शिवरायांचा. मार्ग निवडावा द्रष्ट्या स्वातंत्र्यवीरांचा. आदर्श घ्यावा रणझुंजार बाजी शिवरायांचा. मार्ग निवडावा द्रष्ट्या स्वातंत्र्यवीरांचा. आठवावी बाणवावी अंगी त्यांची वीरवृत्ती. आठवावी बाणवावी अंगी त्यांची वीरवृत्ती. संपवणी घरभेदी द्या हुतात्म्यांना पाकची आहुती. संपूनी घरभेदी द्या हुतात्म्यांना पाकची आहुती. असो शत्रू बालक पुरुष अथवा स्त्री. असो शत्रू बालक पुरुष अथवा स्त्री. माफी दुर्लक्ष करणे ठरेल मोठी चुकती. माफी दुर्लक्ष करणे ठरेल मोठी चुकती. आपण बघा स्त्रिया म्हणून सोडून देतो किंवा बालक आहे म्हणून. आपण काश्मीरमध्ये बघितलं विद्यार्थी होते ते सैनिकावर दगड मारत होते. तर शत्रू कोणी असू देत, स्त्री असू दे किंवा बालक असू दे, त्याला माफ करता कामा नये. आपल्यात म्हणपण आहे ना, शंकराच्या पिंडीवर जर विंचू असला तर त्यालासुद्धा
मारला पाहिजे. तो तडाखा पिंडीवर नसतो, तो फटका पिंडीवर मारला असं होत नाही, तर तो विंचवाला मारला असं होतो. म्हणून तसाच प्रकारे असो शत्रू बालक पुरुष अथवा स्त्री, माफी दुर्लक्ष करणे ठरेल मोठी चूक ती. पुरे आता बंधुभाव अहिंसा शांतीची आरती. पुरे आता बंधुभाव अहिंसा शांतीची आरती. संपून घरबेदी द्या हुतात्म्यांना पाकची आहुती. संपून घरबेदी द्या हुतात्म्यांना पाकची आहुती. बंधुभाव अहिंसा किंवा शांती ही ज्याला त्याचं मोल कळतं त्याच्याबरोबर करायचं असतं. कुठलीही गोष्ट, प्रेम असू दे किंवा बंधुभाव असू देत, शेजार धर्म असू दे, तो एकतर्फी होत नाही, तो दोन्ही बाजून झाला पाहिजे. आम्ही इतकी वर्ष शेजार धर्म पाळतो आहे, बंधुभाव पाळतो आहे आणि तिथून भेट काय मिळते. आत्ताच बघा, मोदींनी वॅक्सिन दिलं आणि गेल्या वर्षी कोरोना आल्यावर पाकने कोरोनाग्रस्त अतिरेकी इथे उचवायचा प्रयत्न केला अशी बातमी वृत्तपत्रात आली होती. त्यानंतर आता वॅक्सिन घेतल्यानंतरसुद्धा त्यांच्या सीमेवर कुरबुरी सुरू होत्या. म्हणजे त्यांना किती काय दिलं, अख्खं काश्मीर जरी दिलं तरी थांबणार नाहीत. त्यांना पूर्ण भारत पाहिजे, त्यांना भारताचं इस्लाम करायचं आहे, इस्लामिक राष्ट्र करायचं आहे. त्यामुळे ज्यांना बंधुभाव माणुसकी कळतच नाही त्यांच्याशी कसली बंधुभाव आणि त्याच्याबाबतीत कसली अहिंसा. मित्रहो, ही कविता आवडली तर कवितेला लाईक करा. तुम्हाला कविता कशी वाटली, तुमचं मत काय आहे, अहिंसेची व्याख्या पटली का, तर ते तुम्ही कमेंट करून सांगा. जर तुम्ही चॅनलला कोण नवीन असाल किंवा जुने कोण सबस्क्राईब केले नसेल तर ते अवश्य करा आणि तुमच्या मित्रमंडळींना ही कविता अवश्य पाठवा. धन्यवाद. आता पुन्हा भेटू 8 तारीखला. 7 तारीखला घटस्थापना होते, देवी येत आहेत, तर एक देवीची किंवा स्त्री शक्तीची आरती घेऊन गजर करायला आपण परत 8 तारखेला भेटूया. धन्यवाद.